मला असं वाटायला लागलं होतं की आपण त्या मातोश्रीच्या सगळ्या बैठकांमध्ये नकोसे आहोत म्हणून. म्हणजे तुम्हाला कधी वाटायला लागलं होतं? आता तुम्हाला जाणवत होतं हे म्हणजे गेले 2-3 वर्ष मी जाणवत होतं. साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा जाणवलेले अनेक वेळेला. आणि त्यावेळेला आम्ही त्यावेळेला विचारलेलं पण होतं एकदा की बाबा आदित्यला विचारलं होतं की बाबा तुम्ही बैठका घेता महिलांच्या प्रश्नावर सह्याद्रीला, पण आम्हाला कळवत नाही, तर आमची उपयोग होणार नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही राजीनामा देतो. उद्धव ठाकरे यांच्या विश्वासू समजल्या जाणाऱ्या नीलम गोरे यांनी धक्कादायक खुलासे केले आहेत. ठाकरे हव्या त्या लोकांना भेटतात, हव्या त्या लोकांनाच बैठकीला बोलवतात. नवीन नेत्यांच्या प्रभावाने जुन्या आणि अनुभवी लोकांना पायदळी तुडवतात, असे उद्गार नीलमताई गोरे यांनी काढले आहे. ठाकरेंचे राजकीय अस्तित्व या जुन्या जाणत्या मेहनती शिवसैनिकांमुळेच आहे हे ठाकरे पूर्णपणे विसरून गेलेत आणि त्याचे परिणाम ते सध्या भोगत आहेत. पक्षात नवीन लोकांना संधी देणे हा सद्गुण असेल, तर जुन्या लोकांना धुडकावणे हे पाप आहे. नेमकं हेच पाप ठाकरेंनी केले आहे.